अतूट प्रेम. चॅप्टर 5. लावण्यानं मिहीरच्या कंबरेला मिठी मारताच तो क्षणार्धात बाजूला झाला. लावण्याचे हात हवेतच लटकले. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्ट दिसत होतं. खोलीत एकदम भयान शांतता पसरली होती. लाजिरवाणं वाटून लावण्यानं हात मागे घेतले आणि मुठी गच्च आवळल्या. तिचे डोळे लाल झाले होते रागाने. त्याचं असे झिडकारणं तिला मुळीच रुचले नव्हते. तिनं दुखावलेल्या स्वरात विचारले, मिहीर, तू आता माझा तिरस्कार करतोस का? अजिबात नाही, तो उत्तरला. मिहीरनं तिला टिश्यू पेपर दिला, जणू तिचं सांत्वन करत होता. मला माहीत होतं, मी आता फक्त तुझ्यासाठी ओझं बनले आहे, म्हणत लावण्या रडू लागली. मला परत यायलाच नको होतं. मूर्खपणा करू नकोस. मिहीर पुढे सरकला आणि तिच्या खांद्याला हलकसं दाबून म्हणाला, तू माझ्यासाठी कधीच ओझं नाहीस. काहीही झालं तरी मी नेहमी तुझी काळजी घेईन. मिहीर, मला माहीत आहे, तू मला कधीच सोडणार नाहीस, म्हणत लावण्यानं त्याचा हात घट्ट पकडला. तिच्या डोळ्यात एक वेडसर भाव उमटला. मिहीर तिथेच थांबला, जोपर्यंत लावण्या झोपली नाही. दरवाजा बंद होताच लावण्या, जी झोपेचं नाटक करत होती, तिनं डोळे उघडले. काही क्षणांपूर्वी तिला मिहीरच्या कपड्यांवर एक अनोखा सुगंध जाणवला होता. तो इतका मंद होता, पण ती खात्रीनं सांगू शकत होती की तो एखाद्या स्त्रीचा होता. मिहीरच्या जवळ आता फक्त एकच स्त्री होती. सायलीच इतक्या जवळ येऊन तिचा सुगंध त्याच्यावर उमटवू शकत होती. लावण्यानं दात खात चेहरा वेडावाकडा केला आणि थंड स्वरात म्हणाली, मी शपथ घेते सायली, मी तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. ती त्यावेळी सायलीला मिहीरच्या जवळ आल्याची शिक्षा देण्याचा संकल्प करत होती, जेव्हा ती दूर होती. ती सायलीला तिच्या पायांवर लोटांगण घालत दया मागताना पाहण्याची वाट पाहत होती. दरम्यान मिहीर कारमध्ये बसताच त्याच्या सहाय्यकानं विचारलं, कुठे जायचंय आता, मिस्टर देशपांडे? मिहीरनं टाय सेल केली आणि कपाळावर बोटं दाबली. थकलेल्या आवाजात तो म्हणाला, क्रिस्टल बे. तिथे पोहोचताच तो सरळ वर गेला आणि अपार्टमेंटचा पासवर्ड टाकून घरात दाखल झाला. मुख्य बेडरूमचा दरवाजा अर्धवट उघडा होता. आत जाताच मिहीरनं सायलीला तिच्या बाजूला झोपलेले पाहिले. तिचे केस विस्कटले होते आणि तिच्या नाईट ड्रेसची पट्टी खांद्यावरून सरकली होती, ज्यामुळे तिचे कॉलर बोन आणि छातीचा काही भाग दिसत होता. मिहीरने हाताच्या मागच्या बाजूने तिच्या कपाळाला स्पर्श केला आणि त्याला जाणवलं की तिचा ताप उतरला होता. त्याने तिला पांघरून घालण्यासाठी हात पुढे केला. तेवढ्यात सायली अचानक पालटली. तिचा चेहरा किंचित लाल झाला होता. ती बडबडली, पाणी, मला पाणी हवंय. मिहीरने पटकन एक ग्लास पाणी आणलं. तो खाली वाकला आणि हलक्या आवाजात त्याने तिचं नाव घेतलं. तिने उत्तर दिलं नाही. त्याच्या भुवया किंचित उंचावल्या. तो बेडच्या काठावर बसला, तिला आपल्या मिठीत ओढलं आणि हळूहळू तिला पाणी पाजलं. ती खूप तहानलेली असावी, कारण तिने ग्लासमधलं अर्ध्याहून अधिक पाणी प्यायलं होतं. मंद प्रकाशात पाण्याने ओलसर झालेले तिचे गुलाबी ओठ चमकत होते. ते खूप मोहक दिसत होते. मिहीरची नजर तिच्या छातीवर विसावली. ती त्याच्या मिठीत नाजूकपणे रेलली होती. त्याचं मन उत्तेजित झालं. मिहीरने तिचे ओठ आपल्या तर्जनीने पुसले. सायलीला जणू त्याच्या उपस्थितीची जाणीव झाली, कारण ती काहीतरी बडबडली, पण त्याला ऐकू येईल इतकं ते स्पष्ट नव्हतं. शेवटी मिहीरने हात मागे घेतला. त्याच्या बोटांना अजूनही तिच्या ओठांचा उबदार स्पर्श जाणवत होता आणि याने त्याच्या शरीरात एक उष्णता पसरली. त्याने तिला पटकन बेडवर ठेवलं, तिच्या अंगावर पांघरून घातलं आणि घाईघाईने खोलीबाहेर पडला. दुसऱ्या दिवशी सूर्य अगदी डोक्यावर आला तेव्हा सायली जागी झाली. आज शनिवार असल्याने तिला ऑफिसला जायचं नव्हतं. काही विशेष काम असलं तर आदर्श आणि इतर 4 सहाय्यक मिहीरच्या कामासाठी आळीपाळीने उपलब्ध असायचे, त्यामुळे तिला काळजी करायची गरज नव्हती. सायली बेडवरून उठली. नाईट स्टँडवरचा ग्लास पाहून ती गोंधळून गेली. काल रात्री झोपण्याआधी तिने पाणी प्यायल्याचं तिला आठवत नव्हतं. जाऊ दे, सायलीने खांदे उडवत विचार केला. साईड टेबलचा एक ड्रॉवर उघडून तिने त्यातून छोटी प्रथमोपचार किट घेतली
आणि थर्मामीटरने स्वतःचा ताप तपासला. सुदैवाने आता तिला ताप नव्हता. आज तिला खूप आळस आला होता, म्हणून तिने झटपट काहीतरी बनवून खाल्लं आणि परत बेडवर येऊन आडवी पडली. तिला परत डोळा लागला. संध्याकाळ झाली तेव्हा तिच्या फोनच्या रिंगटोनने तिला जागं केलं. हा कॉल निकिता कुलकर्णीचा होता, तिच्या जिवलग मैत्रिणीचा, जी नुकतीच सुट्टीवरून परत आली होती. निकिताने सायलीला रात्रीच्या जेवणासाठी बोलवलं. दोघी बार्बिक्यू रेस्टॉरंटमध्ये भेटताच निकिताने सायलीला घट्ट मिठी मारली आणि ओरडली, "सायली, मला तुझी खूप आठवण आली." सायली आणि निकिता हायस्कूलपासूनच्या मैत्रिणी होत्या. त्यावेळी सायली नुकतीच पुण्याला आली होती. सनब्राईट स्कूल तेव्हा उत्कृष्ट विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देत होती. सायली नेहमीच अभ्यासात हुशार होती. तिने प्रवेश परीक्षा दिली आणि अव्वल येऊन शाळेत प्रवेश मिळवला. ही एक महागडी शाळा होती, त्यामुळे बरेच विद्यार्थी श्रीमंत कुटुंबातील होते. सायलीला लवकरच समजलं की शाळेतील जीवन तिला वाटतं तितकं सोपं असणार नव्हतं. अनेक विद्यार्थी तिच्या साध्या पार्श्वभूमीमुळे तिची छळवणूक. ही एक महागडी शाळा होती, त्यामुळे बरेच विद्यार्थी श्रीमंत कुटुंबातील होते. सायलीला लवकरच समजलं की शाळेतील जीवन तिला वाटतं तितकं सोपं असणार नव्हतं. अनेक विद्यार्थी तिच्या साध्या पार्श्वभूमीमुळे तिची छळवणूक करायचे आणि तिला कमी लेखायचे. एकदा निकिताने सायलीला अशाच छळवं बसलं होतं. तिथून त्यांच्या मैत्रीला सुरुवात झाली. जशी त्यांची ओळख वाढत गेली, मैत्री बहरली, तेव्हा सायलीला समजलं की कुलकर्णी कुटुंब पुण्यातील प्रसिद्ध ऊर्जा उद्योगातील बडं घराणं होतं. निकिता त्या घराण्याची एकमेव वारस होती. पण याने त्यांच्या मैत्रीवर कधीच परिणाम झाला नाही. हायस्कूलनंतर त्यांची मैत्री आणखी घट्ट झाली होती. हसत खेळत अभिवादन आणि मिठी मारल्यानंतर निकिताने एका उंच, देखण्या पुरुषाचा हात ओढला आणि सायलीला म्हणाली, "सायली, हा माझा बॉयफ्रेंड, किरण पाटील." निकिताने गुपचूप बोटांनी 17 असा इशारा केला. सायलीला तिचं हसू आलं. तिने तिचं डोकं उत्तरादाखल हलवलं. तिला समजलं की किरण हा निकिताचा 17वा बॉयफ्रेंड होता. "हाय सायली, मला निकिताने तुझ्याबद्दल खूप सांगितलंय. ती म्हणाली त्यापेक्षा प्रत्यक्षात तू खूपच सुंदर आहेस. तुला भेटून मला खूप आनंद झाला." किरणने हात पुढे करून म्हटले. त्याची नजर सायलीवर खिळली होती, ज्यामुळे ती किंचित अस्वस्थ झाली. नम्रतेनं तिनं त्याच्यासोबत हात मिळवला. स्वतःचा हात मागे घेताना किरणनं मुद्दामून तिच्या तळहातावर आपली तर्जनी फिरवली. सायलीच्या अंगावर काटा आला त्या स्पर्शानं. जेव्हा तिनं त्याच्याकडे पाहिलं तेव्हा किरण निकिताशी प्रेमळपणे वागत होता, जणू त्याने काहीच केलं नव्हतं. जेवणाच्या मध्येच किरणनं बाथरूमला जायचं म्हणत माफी मागितली आणि निघून गेला. निकिता आणि सायली एकट्याच राहिल्या. तेव्हा निकितानं विचारलं, "तू कशी आहेस?" सायलीला समजलं की निकिता काय विचारते. सायलीनं कधीच निकितापासून काहीच लपवलं नव्हतं. मिहीरशी तिचं असलेलं नातेही नाही. सायली सांगत नसली तरी कुलकर्णी कुटुंबाच्या संबंधांमुळे निकिताला लावण्याबद्दल सायलीपेक्षा जास्त माहिती होती. सायली काही बोलणार, तेवढ्यात तिला अचानक मळमळायला लागलं. तिनं तोंडावर हात ठेवला आणि घाईघाईनं बाथरूमकडे धावली. निकिताला तिच्या गरोदरपणाचा संशय येऊ नये म्हणून तिनं डायनिंग रूमच्या बाजूच्या बाथरूमचा वापर केला नाही. जनरल बाथरूममधून बाहेर पडताच मागून एक ओळखीचा आवाज आला. "मी आज रात्री तिला बेडवर नक्की घेईन. जास्तीत जास्त मला तिच्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळावं लागेल. त्या कंटाळवाण्या बाईला मी आता खरंच कंटाळलोय. काहीही झालं तरी मला तिची चव घ्यायचीच आहे. अरे हो, तिची बेस्ट फ्रेंड पण कमाल आहे. तिच्यासोबत थ्रीसम करणं जबरदस्त असेल. मी फोटो आणि व्हिडिओ काढेन. नंतर त्याचा वापर करून आपण त्यांना ब्लॅकमेल करू." हे घृणास्पद शब्द किरणचे होते. सायलीने हाताच्या मुठी घट्ट आवळल्या. ती जागीच थांबली आणि तिने त्याच्याकडे रागाने पाहिलं. कॉल संपवून मागे वळताच किरणला सायली दिसली आणि त्याचं हृदय क्षणभरासाठी थांबलं. पण तो लवकरच सावरला. ज्याच्या चेहऱ्यावर कुटील हसू उमटलं होतं. "सायली, काय योगायोग आहे हा?" असं म्हणत तो थक्क झाल्यासारखं वागला आणि म्हणाला, "माझ्या वागण्याचा तुला त्रास तर झाला नाही ना?"
त्याचा बेफिकीरपणा आणि आवाज ऐकून सायलीला विचित्र वाटलं. शब्द सांभाळून वापर, समजलं? तिने त्याला खुनशी नजरेने इशारा दिला. किरणने तिचं बोलणं ऐकूनही दुर्लक्ष केलं. तो तिच्या जवळ आला आणि तिच्यावर झुकला. सायली, मला वाटते मी तुझ्या प्रेमात पडलोय. हे तर पहिल्या नजरेतलं प्रेम आहे. असं म्हणत त्यांनी सायलीचा हात पकडायचा प्रयत्न केला. सायली पटकन मागे सरकली. किरणने खांदे उडवले, पण त्याला याचं काहीच वाटलं नाही. किरणला अनेक स्त्रियांशी संबंध ठेवण्याची सवय होती. त्याच्यासोबत झोपणाऱ्या स्त्रियांबद्दल तो लवकरच कंटाळायचा. सायलीचं सौंदर्य पाहून त्याच्या डोळ्यांत चमक आली होती. तिचं सौंदर्य नैसर्गिक होतं. तिची त्वचा प्रकाशात चमकत होती. तिचे डोळे जणू त्याला मोहात पाडत होते. ती इतकी आकर्षक होती की त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. किरणला ठाम विश्वास होता की स्त्रियांचा नाही म्हणजे हो असतो. त्याच्या मतात सायली फक्त नखरे करत होती. तो ओठांवरून जीभ फिरवत खालच्या आवाजात म्हणाला, आपण दुसरीकडे जाऊन बोलूया का? हे ऐकून सायलीला किळस वाटली. किरणने सायली शांतपणे त्याच्याकडे पाहत असल्याचं पाहिलं. तेव्हा त्याला वाटलं की ती त्याच्याकडे आकर्षित होऊन अवाक झाली आहे. तो पुढे सरकला आणि म्हणाला, आता तुला लाज वाटत असेल तर मला तुझा नंबर दे. निकिताला पाठवून दिल्यावर आपण भेटू शकतो. आणि मग तुला माहीतच आहे. सायलीने मान हलवली, ज्यामुळे किरणला आनंद झाला. किरण खुश होऊन हसला आणि खिशातून त्याने त्याचा फोन काढला. तिला जाणू गिळंकृत करायचं आहे अशा नजरेनं तो तिच्याकडे पाहत म्हणाला, बेबी, तू त्या दारातून आत आलीस तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो. असं वाटतंय तूच ती एकमेव. तो बोलणं पूर्ण करायच्या आधीच सायलीनं हातातला ग्लास उचलला आणि त्याच्या चेहऱ्यावर मारला. अरेच्या! तिनं निष्पापपणे तोंडावर हात ठेवून म्हटले, सॉरी, माझा हात दुखावला होता, त्यामुळे तो ग्लास हातून सटकला. सायलीनं मागवलेलं पेय स्ट्रॉबेरीचं होतं. त्याचा रस किरणच्या केसांवर आणि अंगावर पसरला, ज्यामुळे तो हास्यास्पद दिसू लागला होता. किरण रागानं गुरगुरला, पण तिची प्रामाणिक माफी ऐकून तो तिच्यावर चिडू शकला नाही. तिच्या निष्पाप चेहऱ्यानं त्याला आणखी आकर्षित केलं. तो सभ्य माणसासारखा वागत म्हणाला, काही हरकत नाही बेबी, चूक होते माणसाकडून. मला कपडे बदलावे लागतील. आपण हॉटेलला जाऊया. तू मला नवे कपडे घेऊन देतेस का? सायलीनं त्याच्याकडे तिरस्कारानं पाहिलं आणि म्हणाली, अरे नालेका, इतका बेशरम कसा असू शकतोस तू? तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत अशा शब्दात बोलायची? तेव्हाच किरणला समजलं की सायली त्याच्याशी खेळत होती. त्याचा राग अनावर झाला आणि तो तिला धमकावत म्हणाला, तुझ्या तर आज मी तुला धडा शिकवूनच राहणार. तो सभ्य माणूस क्षणात रानटी प्राण्यासारखा वागू लागला. त्याने हात उचलला आणि सायलीला मारायला उद्युक्त झाला.